नमस्कार काव्य शिको मनमोहक मराठी मालवणी कवितांमध्ये मी मनमोहन रोग आपलं स्वागत करतो। मित्रांनो, आपल्या चॅनलला शेवटची कविता 20 फेब्रुवारी तुम्ही ऐकली होती, आपण आहोत मराठी। आणि तेव्हा मी सांगितलं होतं 26 फेब्रुवारीला स्वातंत्र्य सावरकरांचा 55वा आत्मार्पण दिन आहे। त्या दिवशी आपण एक नवीन प्रयोग करू, कविता नाही, पण ते काही झालं नाही। त्याचं कारण असं आहे, 20 तारीखपर्यंत चित्रीकरण केलेलं होतं आणि त्यानंतर फेब्रुवारीच्या सुरुवातीलाच मी थोडा आजारी पडलो आणि ते आजार पण वाढलं आणि शेवटी ते कोविड पॉझिटिव्ह ठरलं। कोविड पॉझिटिव्ह आल्यानंतर मनपाचे जे मुंबई महापालिका व ठाण्याचे जे कोरोना जम्बो सेंटर आहेत, त्या मुलुंडच्या जम्बो सेंटरमध्ये मी दाखल झालो। तिथे जवळजवळ 10-11-12 दिवस उपचार घेतले आणि मग घरी आलो। त्यामुळे जवळजवळ 1 महिना तो असाच गेला। मित्रांनो, तो कोविड सेंटरमध्ये मी ज्या वार्डला होतो, विभागात होतो, तिथे जवळजवळ 265 बेड होते, 265 कॉट होत्या। तिथे 10 दिवसात असं वेगळा अनुभव आला की आपण जेव्हा घरी असतो, समाजात वावरतो, बरे असतो, तेव्हा प्रत्येकाची एक प्रतिष्ठा असते, प्रत्येकाचा एक ऐट असते। प्रत्येक माणूस नाही, पण काही माणसं मुडी असतात, आवड असते किंवा एक वेगळी मतं असतात। काही लोक तर आपण बाकीच्यांपेक्षा वेगळेच समजतात। पण जेव्हा आजार होऊन तिथे माणसं येतात तेव्हा त्यांना समान बेड असतो, डॉक्टर तेच असतात। इतर वेळी बघा, काही माणसं MBBS डॉक्टरकडे पण जात नाहीत, त्यांना स्पेशालिस्ट लागतात। किंवा कोण घरी पलंगावर झोपतो, कोण चटईवर झोपतो। म्हणजे प्रत्येकजण आपल्या परिस्थितीनुसार किंवा आपल्याला आवडीनुसार वागतो। पण अशा वेळी ह्या आजाराने असं दाखवून दिलं की सगळी माणसं एकच अन्न खात आहेत, सगळी माणसं त्याच त्या डॉक्टरांकडून तपासून घेत आहेत किंवा त्याच मशीनवर सगळं चेक केले जाते, तपासण्या होत आहेत। आणि अगदी झोपण्यापासून ते खाण्या जेवणापासून न्हाणे धुणे घरापर्यंत सुद्धा तेच ते। तिथे सगळं ऐट मिजाज थाट सगळा गळून पडतो। तर ती सांगणारी कविता आहे। ही कविता मी तिथेच लिहिलेली आहे, कोविड सेंटरच्याच वार्डमध्ये। आणि दुसरी गोष्ट काय, तर कोविड झालेल्या माणसांना बाहेरची हॉस्पिटल जी लुटतात अशी मध्यंतरी एक चर्चा होती किंवा आपल्याला दूरदर्शन सांगत होते, पेपरमध्ये आपण वाचत होतो। तर माणसं घाबरत होती कोविड झाल्यानंतर की काय होणार। तर इतकी सुंदर सोय आहे सरकारने, जे कोविड सेंटर काढलेत त्यात अतिशय उत्तम सेवा दिली जाते। म्हणून ते दिसण्यासाठी तिथे मी थोडं चित्रीकरण केलं की सर्वसामान्य माणसाच्या मनातील भीती जावी आणि दुर्दैवाने कोण कोविड पॉझिटिव्ह झालं तर त्याने त्या सेवेचा लाभ घ्यावा। सगळी मोफत सेवा आहे महापालिकेची, महाराष्ट्र सरकारची, तर तो लाभ मिळावा। आणि मी कवी असल्यामुळे मला त्या जे वातावरण मी बघितलं त्याच्यावर एक कविता लिहिली आणि म्हणून तिथे मी ते थोडं चित्रीकरण केलं, ते दिसण्यासाठी सर्वसामान्य माणसांना कळलं पाहिजे म्हणून, इतकाच उद्देश आहे। आपण आता कविता ऐकूया। तर कवितेचे शीर्षक आहे पुन्हा पुन्हा धन्यवाद। पुन्हा पुन्हा धन्यवाद। काळजी सारी घेऊनही कोरोना गाठेल नव्हतं वाटलं, काळजी सारी घेऊनही कोरोना गाठेल नव्हतं वाटलं, पण खून होता त्याची शेवटी कोरोना रुग्णालय गाठलं। तिथे गेल्यावर काय, कुणी काळा कुणी गोरा, कुणी काळा कुणी गोरा, तरुण कुणी कुणी म्हातारा, गरीब श्रीमंत, स्त्रिया पुरुष, सारे समान नाही खासं, सारे एक समान नाही खासं। आता घरी असताना किंवा समाजात कुणी ऐटी कुणी हट्टी, कुणी ऐटी कुणी हट्टी, कुणी बडे जावी साधा कुणी, कुणी झोपे घरी पलंगावरी, कुणी झोपे घरी पलंगावरी, झोपावया कुणा घरी वाकळी, खातो कुणी तूप रोटी, खातो कुणी तूप रोटी, कुणा कांदा भाकर नशिबी, खातो कुणी तूप रोटी कुणा कांदा भाकर नशिबी, लागेत तज्ज्ञ डॉक्टर कुणा, काय काय लोक तज्ज्ञ डॉक्टरशिवाय जात नाहीत, लागेत तज्ज्ञ डॉक्टर कुणा MBBS ही परवडेना। तिथे कसं होतं, डॉक्टरची एकच टीम सगळा इलाज करते ना, म्हणून म्हणतोय एक डॉक्टर इलाजही तोच, एक डॉक्टर इलाजही तोच, समान औषधे मशीनही त्याच, नाश्ता जेवण पाणी एक, ना चाले कुणाची वेगळी मेक।
कोरोनाच्या या महाविभागात सारे खाती अन्न समान, झोपण्या साऱ्यांना सारखे बेड, नाणी धुणी घरं तीच ती जाण, ऐट मिजाज जळते सगळी, ज्यांची ऐट मिजाज ज्यांना होती किंवा आहे, ऐट मिजाज जळते सगळी कोरोनाच्या उपचारांनी सारी माणसे एक समान, शिकवले त्या 10 दिवसांनी. रुग्णांची काळजी घेती डॉक्टर सेवक जसे आप्त, सेवा त्यांची पाहुणी तत्पर, रुग्ण होती आनंदी तृप्त. आता मग 10-12 दिवसांनी घरी येताना काय, घरी फिरून येताना रुग्ण देती मनोमनी आशीर्वाद, डोळ्यातील भाव त्यांच्या बोलती पुन्हा पुन्हा धन्यवाद. धन्यवाद मित्रांनो. ही कविता आवडली, लाईक करा, कमेंट करा. चॅनल सबस्क्राईब केले नसेल तो अवश्य करा. आणि अत्यावश्यक म्हणजे ही कविता आपल्या मित्रमंडळींना आपताना शेअर करा. याचं कारण असं आहे, जर दुर्दैवाने कोरोनाचा आजार झाला तर ते कुठे जावं, काय करावं ही चिंता असते, तिथलं वातावरण माहिती नसतं. म्हणून इथे मी मुद्दाम थोडं चित्रीकरण ह्या कवितेमध्ये टाकलेलं आहे. ते इतरांनी बघावं, सगळ्यांना माहिती व्हावं, हा चांगला उद्देश आहे यामागे. आणि म्हणून ही कविता तुम्ही जरूर शेअर करा आणि इतरांच्या मनातली भीती घालवा. धन्यवाद. आपण परत भेटू. धन्यवाद.